शासनाने आधारभूत किंमत खरेदी योजना 2021-22 अंतर्गत आज नंदुरबार येथे हरभरा खरेदी केंद्राचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले। शासनाने आधारभूत किंमत कडधान्य योजनेअंतर्गत नंदुरबार येथे खरेदी केंद्र मंजूर असून महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन या संस्थेची नोडल एजन्सी म्हणून नियुक्ती केली असून शेतकरी सहकारी संघ लिमिटेड नंदुरबार ही त्यांची सब एजंट संस्था असून संघामार्फत हरभरा खरेदी करण्यात येणार आहे। त्यासाठी मूळ 7/12 उतारा पीकपेरा लावलेला, आधार कार्ड झेरॉक्स, आधार कार्डशी लिंक असलेली बँकेची पासबुक झेरॉक्स शेतकरी सहकारी संघ लिमिटेड नंदुरबार येथे ऑनलाईन पोर्टलवर नोंदणीसाठी जमा करावायचे आहे। हरभराचा हमीभाव 5230 प्रति क्विंटल असून आर्द्रता 14% आत पाहिजे। हरभरा विक्रीसाठी आणताना चाळणी व स्वच्छ करून कोरडा आणावा। तसेच नवापूर, अक्कलकोवा, तळोदा, नंदुरबार तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा माल नंदुरबार केंद्रावर मोजण्यात येईल। तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी योजनेअंतर्गत माल विक्रीसाठी आणावा असे आवाहन शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK पाटील यांनी केले आहे। या प्रसंगी मार्केट कमिटीचे चेअरमॅन हिरालालभाई पाटील, शेतकरी संघाचे उपाध्यक्ष श्रीराम पवार, जिल्हा मार्केटिंग अधिकारी मनोहर सोनवणे तसेच संघाचे संचालक विलास पाटील, पुंजाभाई पटेल, डॉक्टर सयाजीराव मोरे, किशोर पाटील, अंकुश पाटील, रोहिदास राठोड, संघाचे मॅनेजर कृष्णा पाटील, आनंदा पाटील, मार्केट कमिटीचे सचिव योगेश अमृतकर तसेच शेतकरी व कर्मचारी वृंद उपस्थित होते। आधारभूत किंमत योजनेअंतर्गत चना सेंटरचे उद्घाटन आमचे नेते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रामभैया यांच्या हस्ते झालेले आहे। आता सध्या शेतकरी संघात 66 लोकांची नोंदणी झालेली आहे। आता सर्व आजपासून हे सेंटर सुरू होईल। सर्व 66 लोकांचं मोजलं जाईल। त्याचा भाव आम्ही 5230 रुपये देणार आहेत। शेतकऱ्यांना विनंती आहे की या ज्या आम्ही ज्या सूचना करतो त्याप्रमाणे आपण माल आणायचा आहे। याचा ओलावा 14%च्या आत ओलावा पाहिजे। ते आपण सोबत आधार कार्ड, 7/12 उतारा, त्याच्यात पीक पाणी हरभऱ्याची पाहिजे आणि बँकचं पासबुक पाहिजे। आपण तरी जवळजवळ म्हणजे 30 मेपर्यंत आपण हरभरा नोंदायचा बी आहे आणि सेंटरवर मोजायचा बी आहे। तरी सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी ही विनंती।